જંગલમાં મજા મસ્તી. અરે ભાયા, આ જંગલમાં ભાरी गंमत चाली आ. झाडांखाली 3 दोस्त बसलेत. शेरू राजा, भोंड्या कुत्रा आणि चिंपू बंदर. सूर्य डोक्यावर, थोडं गरम वातावरण, पण त्यांच्या गप्पा मात्र थंडगार आणि मजेशीर. चला बघूया आज काय धमाल करता येते तिघं. भोंड्या कुत्रा नेहमीच काहीतरी बोलायचा बहाणा शोधतो. तो शेरूला म्हणतो, अरे तू रोज झोपतच राहतो, फिरायला जात नाही आणि काही नाही. आणि मग सुरू होते जंगलातील हसणं, टिंगल आणि टोमणेबाजीचं सत्र. शेरू गर्वात म्हणतो, मी राजा हाय. पण चिंपू बंदर माग कुठे राहणार. त्याचा जोक ऐकून भोंड्या हसून जमिनीवर लोळतो. शेरू थोडा रागात येतो, पण तो रागही मजेशीरच वाटतो. चिंपू त्याला चिडवत म्हणतो, अरे गर्जन नको, गाणं गाणं गाणं. आणि शेरू गाणं सुरू करतो. आ ऊ, जंगल माझं घर, सगळं जंगल थरथरत, झाड हलतात आणि भोंड्या म्हणतो, अरे थांब, तू गाणं नाही हत्ती बोलावतोयस का. जंगल हसून गाजत. थोड्या वेळानं चर्चा सुरू झाली. वजन कमी कसं करायचं. चिंपू बंदरने सांगितलं, शेरू राजा, तू 2 हत्ती खाल्लेस का काय. शेरू म्हणतो, हो रे, काल 2च हत्ती खाल्ले. भोंड्या ओरडतो, अरे मग झुला नाही पूल लागेल तुला. जंगलभर हास्याचा अगदी विस्फोट होतो. चिंपू म्हणतो, शेरू, आमचं डाएट घे, केळं, नारळाचं पाणी आणि जोक. हसत हसत सगळे झाडावर लटकून बसतात. तेवढ्यात चिंपूला भारी कल्पना सुचते. चलो जंगल टॅलेंट शो करू. सगळ्यांनी आपापलं टॅलेंट दाखवायचं. ठरवलं. भोंड्या गातो, भो भो भो, मी कुत्रो चॅम्पियन. चिंपू उड्या मारतो, माझं शेपूट हे वी फ्लाय. आणि शेरू गरजतो, मी राजा हाय. नियम माझा. जंगलात हशा आणि टाळ्यांचा आवाज घुमतो. सगळं वातावरण मजेमध्ये गेलं होतं. इतक्यात दुरून एक मोठा आवाज आला, अरे कोण माझं नाव घेतय रे परत परत. तो हत्ती होता. सगळे प्राणी थबकले. भोंड्या म्हणतो, अरे शेरू, आता खरा हत्ती आलाय, पळू का. चिंपू म्हणतो, नाही रे, आज आपला शो फेमस झालो, हत्ती पण पाहायला आलाय. शेरू हसतो आणि म्हणतो, आज जंगलातली खरी कॉमेडी नाही संपणार. भोंड्या, चिंपू, तुम्ही दोघे राजापेक्षा भारी एंटरटेनत आहात बाबा. आणि अशी ही जंगलातली मजेशीर गोष्ट संपते, जिथं शेरू राजा, भोंड्या कुत्रा आणि चिंपू बंदर हसत हसत जंगल हलवतात. ही गोष्ट सांगते की हास्य हीच खरी ताकद आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.